जय शिवराय मित्रांनो, आज आपण शिवजयंती निमित्त बॅनर एडिटिंग करणार आहोत। आजचा बॅनर खूप कडक झाला आहे, पाहू शकता तुम्ही। आपला बॅनर खूप कडक झाला आहे। आपण ओव्हरले इफेक्ट सगळे देऊन आपण बॅनर केला आहे, पाहू शकतात। आपण टेक्स्ट एकदम भारी लावलंय, एकदम आपला तुम्ही डिटेल्स मध्ये जाऊन पाहू शकतात। आपला 9.2 MB मध्ये सेव्ह झाला आपला बॅनर, पाहू शकता तुम्ही। महाराजांचा फोटो पण खूप छान आपण पद्धतीने लावलाय। हे साईडचं आपण सगळं लावलंय। आपण ओव्हरले बॅकग्राऊंड तयार केलंय। तर आपण हा व्हिडिओ तयार करू। तर भावांनो, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या, लाईक करा। तर आपण व्हिडिओला सुरुवात करू। तर आज आपण पिक्सआर्ट मधून एडिटिंग करणार आहोत। पिक्सआर्ट मध्ये आलेले प्लसचं बटन दाबून आपण ऑल फोटो मध्ये जायचं। ऑल फोटो मध्ये गेल्यावर तुम्हाला मी बॅकग्राऊंड दिलं आहे, ते असं बॅकग्राऊंड आहे, ते घेऊन टाकायचं तुम्ही। असं ते घेऊन टाकलं की ते असं घेऊन टाकायचं। घेऊन टाकलं का आपण शिवाजी महाराजांचा फोटो बिटो सगळं ॲड करून घेऊ। महाराजांचा फोटो बिटो हे ॲड करून घेऊ थोडं। त्याच्यानंतर तर आपण पहिले फोटो ॲड करून घेऊ। असा फोटो असं इथे ॲड करून घ्यायचा, असं ॲड करून घ्यायचा। त्यानंतर ही कॅलिग्राफी ती पाहू शकता तुम्ही, ती त्याशी इकडे घेऊन टाकायची। इथे घेऊन टाकलं, थोडे मी नाव टाकलं, ते थोडं चुकलं होतं आपलं पण, तरी आपण बरोबर नीट काढून घ्यायचं। असं थोडं बरोबर मस्त असं काढून घ्यायचं, असं एकदम दिसलं असं आपलं करून घेऊ। तर तुम्ही तोवर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा। तर असं करून घेऊ। त्याच्यानंतर आपलं झालं हे पाहू शकता तुम्ही। त्यानंतर आपण शुभेच्छा पेनची सगळं घेऊन टाकू। असं गेल्यावर आपलं घेऊन जायचं, असं ते दिसत नाही, ते आपण सगळं घेऊन टाकायचं। इथं मांडव आपण थोडं असं इथं घेऊन टाकायचं। त्याच्यानंतर इथं आपण बेंडिंगमध्ये जाऊन याला ओव्हरले देऊन टाकू। ओव्हरले इफेक्ट दिल्यावर इथे अजून थोडं काम बाकी आहे, ते आपण घेऊन टाकू। इकडं वाढून द्यायची अशी। नंतर याला ओव्हरले देऊन टाकू, ओव्हरले इफेक्ट देऊन टाकू। त्याच्यानंतर परत ॲड फोटोमध्ये जायचं। ॲड फोटोमध्ये गेल्यावर असं इकडे देऊन टाकल्यावर परत आपण फोटोमध्ये जायचं। फोटोमध्ये गेल्यावर तुम्हाला काही मी अशी टेक्स्ट पेन जी दिली, पाहू शकतो मी घेतली होती। त्यानंतर अशी ती घ्यायची, बेंडिंगमध्ये जायचं आणि त्याला न्यूट्रल करून इथे अशी त्याला न्यू डाऊन करून घ्यायचं असं। आणि याची थोडी ऑपेसिटी कमी करून घेऊ आपण। ऑपेसिटी कमी करून घ्यायची थोडी। ऑपेसिटी कमी केल्यावर परत ॲड फोटोमध्ये जायचं। ॲड फोटोमध्ये गेल्यावर अजून मी तुम्हाला काही हे दिले, पाहू शकता तुम्ही। ती तरी अशी ही घेऊन जायची, त्याला थोडं क्रॉप असं करून घ्यायचं। त्यानंतर ती अशी वाढून इथं लावून घ्यायची ती अशी। त्याला पण आपण बेंडिंगमध्ये जाऊन ओव्हरले देऊन टाकू असं। त्याच्यानंतर आपण परत ॲड फोटोमध्ये जायचं। ॲड फोटोमध्ये गेल्यावर तुम्हाला काही मी काही हे दिले, असे आजचा गोळा आहे, तो पाहू शकता तुम्ही। असं तो याच्यात जाऊन इथं असं लावून घ्यायचं थोडं। त्याला आपण हेच करून घेऊ थोडं खाली, ते असं राहिलं ते असं मारून घ्यायचं थोडं। त्याच्यानंतर त्यानंतर याला ऑपेसिटीची कमी करून टाकायची। याला 1-2 ठिकाणी असं घेऊन टाकायचं। त्यानंतर परत ॲड फोटोमध्ये जायचं। ॲड फोटोमध्ये गेल्यावर अजून तुम्हाला काही हे दिले आहे, तुम्ही पाहू शकता। ते अशी ती घेऊन टाकायची। थोडं वेळ लागेल आपल्याला, ते थोडं MB जास्त आहे, असं हे घेऊन टाकायचं। त्याच्यानंतर याला असं वाढून घ्यायचं। वाढून घेतल्यावर याला एरेज करून घेऊ आपण, थोडं एरेज करून घ्यायचं असं एरेज करून घेतल्यावर अशी त्याला परत आपण ओव्हरले देऊन टाकू। ओव्हरले दिल्यावर
याला सेंड टू बॅक करून घेऊ. असं आहे, सेंड टू बॅक झाल्यावर इथे असं लावून घेऊ. त्याच्यानंतर याची थोडी ऑपेसिटी कमी करून घेऊ. ऑपेसिटी कमी झाल्यावर बरोबर थोडी त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपण परत ॲड फोटोमध्ये जायचं. ॲड फोटोमध्ये गेल्यावर तुम्हाला अजून अशी अशी पेंज दिली पाहू शकतात तुम्ही. त्याशी पेंजी तुम्ही पाहू शकता तशी. त्याला अशी डबलच्या ऐवजी पहिले एक अशी लावून घ्यायची. एक अशी इथं लावून घ्यायची अशी. त्याच्यानंतर परत ॲड फोटोमध्ये जायचं नाही, पहिले हे सेव्ह करून घेऊ थोडं आपल्याला असं. नंतर बरोबर हे सेव्ह करून घ्यायचं. सेव्ह केल्यावर परत ॲड फोटोमध्ये जायचं. ॲड फोटोमध्ये गेल्यावर परत ते आपण एक राहिली एक साईडची ती लावून घेऊ आपण अशी. त्याच्यानंतर एक असं ॲड करून घ्यायचं. त्यानंतर क्रॉप करून घ्यायचं. हे क्रॉप केल्यावर ही बरोबर असं. त्याच्यानंतर अशी ही लावून घ्यायची अशी. हे एक नाईस फेब्रुवारी असं नाव दिसलं पाहिजे हे सगळं. त्याच्यानंतर परत ॲड फोटोमध्ये जायचं. ॲड फोटोमध्ये गेल्यावर तुम्हाला अजून काही अशी हे दिले आहे, तुम्ही हे घेऊन टाकायचं असं. त्याच्यानंतर हे आपण लावून घेऊ पहिले. त्याच्यानंतर हे असं इथं. त्याच्यानंतर इथं आपण थोडं घोड्याच्या याच्यावर थोडं अशी ऑपेसिटी कमी करून घेऊन टाकू. त्यानंतर परत ते ॲड करून इथं पायापाशी. त्याच्यानंतर तलवारीला घेऊन टाकू असं. त्याच्यानंतर आपण ती घेतली ती घेऊन टाकू परत अशी घेऊन टाकायची. याला मग आपण पेंटिंगमध्ये जाऊन स्क्रीन देऊन टाकू अशी. स्क्रीन दिल्यावर असं वाढून घ्यायचं आणि याला डबल करून इकडं थोडं असं या साईडने असं मारून याची कॉपॅसिटी कमी करून परत याला डबल करून अशी हे करून घ्यायची. त्यानंतर परत ॲड फोटोमध्ये जायचं. ॲड फोटोमध्ये गेल्यावर अजून काही तुम्हाला ॲड फोटोमध्ये गेल्यावर मी अशी काही दगडं थोडी हे घ्यायला असं पाहून घ्यायचं ते. आणि असं थोडी ऑपेसिटी कमी करून बरोबर अशी इथं लावून घ्यायची. त्याच्यानंतर हा दगड थोडं असे त्याला बिनिंग म्हणून म्युटल करून अशी इथं लावून घ्यायचं असं. त्याच्यानंतर परत अजून काही आपण अशी घेतली. त्याच्यानंतर परत आपला बॅनर झालाच आहे, थोडं राहिलं काहीतरी. त्यानंतर आपल्या नावाचा लोगो ॲड करून घेऊ आपण थोडं. नावाचा लोगो ॲड करून घेऊ. त्यानंतर आपला बॅनर होऊन जाईल असा. आपल्या नावाचा लोगो घेऊन टाकू. याला बेंडिंगमध्ये जाऊन ओव्हरली देऊन असे इथं खाली अशी इथं लावून घेऊ. त्याच्यानंतर आपला बॅनर झाला आहे, तुम्ही पाहू शकतात असं लावून झालं आहे. तर बरोबर चिकून करून घेऊ अशी. बरोबर चिकून केल्यावर परत ॲड फोटोमध्ये जायचं. ॲड फोटोमध्ये गेल्यावर असे काही त्या नावावर तुम्हाला काही इफेक्ट दिले पाहू शकतात तुम्ही. ते अशी घेऊन टाकायची. ते अशी ती आहे ती घेऊन टाकायची अशी. त्याच्यानंतर वेल्डिंगमध्ये जाऊन याला स्क्रीन देऊन टाकायचं. स्क्रीन दिल्यावर याला असं इथं लावून घ्यायची बरोबर. त्याच्यानंतर याला थोडं ऑपेसिटी कमी करून घ्यायची आणि बरोबर चिकून करून द्यायची. त्याच्यानंतर इथं ड्रॉमध्ये जायचं. ड्रॉमध्ये गेल्यावर इथे आपण एक रेष मारायची. मी पहिले मारली परत डबल मारतो अशी रेष मारून घ्यायची. त्याच्यानंतर मार्च करून द्यायचं आणि सेव्ह द इमेजेस करून घ्यायचं. तर आपला व्हिडिओ बॅनर तयारच आहे, पाहू शकतात तुम्ही. किती भयानक आपला भारी बॅनर झाला आहे पाहू शकता तुम्ही. तर भावांनो, जय शिवराय. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ता सबस्क्राईब करा. जय शिवराय.